Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 27 about the chapter Trigonometry Part 2. This is part of video lecture series about HSC Mathematics. I appeal all of you to subscribe my channel and take advantage of all these lectures. Okay. So, in the previous lecture, we have developed certain formulae which are applicable whenever a plus b whenever the sum of the three angles is 180 degrees or pi radians. याचा अर्थ काय की जर if you have a plus b plus c is equal to pi, then we have developed 12 different formulae, if you remember. That was done in the previous lecture. Now using those we will solve certain problems. See here, first problem itself, in triangle ABC prove that sin 2a. बघा, म्हणजे ट्रायंगल ABC चा अर्थ काय झाला की a plus b plus c हे पाय असणार. पाय म्हणजेच 180. आता हे आपल्याला माहितीच पाहिजे, त्याला काही पर्याय नाही. Then what we are expected to prove, see, sin of 2a plus sin of 2b and minus sin of 2c. This you have to prove that it is equal to 4 times cos a cos b sin c. Cos a cos b sin c. बघा, आता हे जे सर्व रिझल्ट्स आता ह्याच्या पुढे आपण प्रूव्ह करणार आहोत, त्याच्यामध्ये बेसिक गोष्ट अशी आहे की a प्लस बी प्लस सी हे पाय आहे. लक्षात घ्या, त्याच्याशिवाय मला हे फॉर्म्युले नाही वापरता येणार. ठीक आहे. मग आता काय करता येईल बघा की इथे लेफ्ट हँड साईडने आपण सुरुवात करूया. आय विल एनलार्ज दिस. इफ रिक्वायर्ड वी विल यूज द प्रूफ इन द बुक. सो प्रूफ, ओके, गिवन a plus b plus c is pi. Now LHS is what? Sin 2a plus sin 2b minus sin of 2c. Now these two terms we can club together and we can use the formula sin c plus sin d. What is that? It is 2 sin c plus d upon 2 into cos of c minus d upon 2. मग ते जर मी इथे वापरलं तर हे काय होणार बघा, 2 sin, आता c आणि d च्या ऐवजी माझ्याकडे 2a आणि 2b आहेत, म्हणजेच काय होणार, 2 sin 2a plus 2b divided by 2 into cos of 2a minus 2b divided by 2, and this we will have we will write this in bracket minus sin of 2c. sin of 2c चा पण फॉर्म्युला मला यूज करता येईल ना. sin 2 थीटा चा काय फॉर्म्युला आहे बघा, sin 2 थीटा इज 2 sin theta cos theta. बघा, प्रीवियस फॉर्म्युले वी शुड बी नोइंग. तो 2 sin c cos c असं हे होणार आहे. आय विल राईट वन लाईन हिअर सो दॅट दिस इज नॉट मिक्स्ड इन दिस. दिस इज द रिझन गिव्हन. ओके, आता काय होईल बघा, दिस इज 2a प्लस 2b अपॉन 2. यातला 2 कॉमन घेता येईल आणि मग हा 2 आणि हा 2 कॅन्सल होईल. त्यामुळे इथे काय मिळणार मला, तर 2 sin a प्लस b cos of a मायनस b आणि मायनस 2 sin c असं आपल्याला मिळणार. ओके, परंतु see, now what we can do is, this is 2 sin a plus b cos of a minus b आणि हे जे 2 sin c
सॉरी इथे सी बाय मिस्टेक आय हॅव रोट दिस बार हियर. इट शुड बी 2 sin c cos c ना. त्याचा फॉर्म्युला जो आहे तो sin 2 थीटाचा 2 sin थीटा cos थीटा आहे. त्यामुळे इथे मला ती रेषा काढली पाहिजे. राईट, नाव इट इज ओके. 2 sin c cos c म्हणजेच मला इथे काय लिहिता येईल बघा, -2 sin c cos c अशी ती टर्म आहे. मग ह्याच्यामध्ये आपण काय करणार बघा, ते महत्त्वाचं आहे बघा. -2 sin c cos c त्यातला 2 sin c आपण तसाच ठेवणार आणि इथे ते फॉर्म्युले यूज करणार आपण. आता बघा इथे काय करता येईल, ओके हे आधी असंच लिहूया, 2 sin c cos c. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये काय होईल बघा, a प्लस बी जो आहे, हा जो अँगल आहे a प्लस बी, ते a प्लस बी प्लस सी हे पाय असल्यामुळे हे मला ही जी क्वांटिटी आहे 2 sin ऑफ काय लिहिता येईल मला, a प्लस बी म्हणजेच काय होणार बघा ना, इथे मी रिझनिंग देतो. a प्लस बी प्लस सी हे जर पाय असेल म्हणजे ते आहेच, तर a प्लस बी म्हणजेच काय होणार, पाय मायनस सी. म्हणजेच इथे जे साइन a प्लस बी आहेत, आय कॅन राईट इट ॲज साइन ऑफ पाय मायनस सी इंटू हे कॉस ऑफ a मायनस बी आहेच, आणि मायनस 2 sin c cos c, 2 sin c cos c असं मला ते लिहिता येणार. आता हे साइन ऑफ पाय मायनस सी म्हणजे साइन सी आपल्याला माहिती आहे. सो 2 sin c, इथे रिझन द्या त्याचं, साइन ऑफ पाय मायनस थिटा इज साइन थिटा. सो व्हेनेवर आय यूज इट, हे जे साइन ऑफ पाय मायनस सी आहे, यू कॅन राईट इट ॲज साइन सी कॉस ए मायनस बी असणारच, आणि मायनस इथे काय होणार 2 sin c cos c. बघा सेम स्टेप्स दे हॅव रिटन हियर. बघा 2 sin c cos ऑफ a मायनस बी प्लस 2 sin c आणि cos ऑफ c असं आपण आत्ता लिहिलेलं आहे. बट वी कॅन राईट इट बिकॉज हा जो c आहे तो c म्हणजेच काय आहे बघा, पाय मायनस a प्लस बी, कारण हे a प्लस बी प्लस सी पाय असल्यामुळे c ची व्हॅल्यू काय होणार, पाय मायनस a प्लस बी. ओके, सो आय कॅन रिप्लेस दिस, कारण आपल्याला फायनल आन्सरमध्ये साइन सी हवंच आहे, त्यामुळे तुम्हाला हे रिप्लेस करता येईल. म्हणजेच काय होईल बघा, 2 sin c हे मला आता कॉमन घेता येईल, कारण ती टर्म इथे पण आहे आणि इथे पण आहे. म्हणजे मग ब्रॅकेटमध्ये काय होणार, कॉस ऑफ a मायनस बी आणि ही मायनस साइन कॉस ऑफ c, बरोबर ना. पण इथे आपण लिहिलं आहे c म्हणजेच पाय मायनस a प्लस बी, त्यामुळे हे कसं होणार, कॉस ऑफ ब्रॅकेटमध्ये पाय मायनस a प्लस बी, आणि मग हा मेन ब्रॅकेट पूर्ण झाला, पाय मायनस a प्लस बी, आणि मग हा मेन ब्रॅकेट कम्प्लिटेड. म्हणजेच काय झालं बघा, 2 sin c, देन इनसाइड द ब्रॅकेट आय विल राईट रेक्टँग्युलर ब्रॅकेट हियर, कॉस ऑफ a मायनस बी मायनस, आता इथे कॉस ऑफ पाय मायनस थिटाचा काय फॉर्म्युला आहे बघा, कॉस ऑफ पाय मायनस थिटा. हे काय असतं, पाय मायनस पाय आल्यामुळे कॉसचं कॉसच राहणार, पण कॉस पाय मायनस थिटा हा जो अँगल आहे तो आहे सेकंड क्वाड्रंटमध्ये, आणि सेकंड क्वाड्रंटमध्ये कॉस निगेटिव्ह, त्यामुळे इथे मायनस साईन येते. मग तसंच इथे काय होणार, हे मायनस आणि ही मायनस ही तिथली आहेच साईन ऑलरेडी, आणि कॉस ऑफ पाय मायनस ए प्लस बी जे आहे ते येणार मायनस कॉस ऑफ ए प्लस बी. ओके, आणि मग हा ब्रॅकेट कंप्लीट होईल. नाउ आय विल इरेज ऑल दीज थिंग्स बिकॉज ऑल दीज रिझनिंग्स वी हॅव यूज्ड ऑलरेडी. आता काय सिच्युएशन होते लक्षात घ्या, इथे आता हे कॉस ऑफ ए मायनस बी आणि हे मायनस मायनस प्लस होतील, कॉस ऑफ ए प्लस बी, म्हणजे इथे काय झालं, दिस इज 2 sin c, बघा 2 sin c इंटू ब्रॅकेट कॉस ऑफ ए मायनस बी आणि प्लस कॉस ऑफ ए प्लस बी. मग आता इथे मला काय करता येईल, कॉस सी प्लस कॉस डीचं सूत्र वापरता येईल, बरोबर ना. मग काय होईल, व्हॉट इज कॉस सी प्लस कॉस डी, कॉस सी प्लस कॉस डी इज इक्वल टू 2 कॉस सी प्लस डी अपॉन 2
इंटू कॉस ऑफ सी मायनस डी अपॉन 2. मग ते जर मी इथे यूज केलं तर हे काय होणार, 2 साइन सी इंटू ब्रॅकेट बघा 2 कॉस ऑफ सी प्लस डी अपॉन 2 म्हणजेच कॉस ऑफ या दोघांचं ॲडिशन अपॉन 2. ॲडिशन काय होणार, हे ए मायनस बी आणि हे ए प्लस बी आहे, त्यामुळे ॲडिशन करताना हा मायनस बी आणि प्लस बी कॅन्सल होतील, ए आणि ए 2a होणार, त्याला अपॉन 2 म्हणजेच कॉस ए. आणि सी मायनस डी करताना काय होणार, ए मायनस बी मधून ए प्लस बी मी सबट्रॅक्ट करणार, म्हणजे ए ए कॅन्सल होणार, मायनस बी मायनस 2b होणार आणि त्याला 2 ने डिवाइड करताय तुम्ही, म्हणजेच कॉस ऑफ मायनस बी असं येणार. आता या स्टेजला आल्यानंतर सुद्धा कॉस ऑफ मायनस थिटाचं सूत्र माझं तयार पाहिजे. काय होतं बघा, कॉस ऑफ मायनस थिटा, कॉस हे इव्हन फंक्शन आहे असं अनेक वेळा आपण बोललेलो आहोत, सो इट इज कॉस थिटा. त्याच्यामुळे हे कॉस ऑफ मायनस बी म्हणजेच कॉस बी होणार. त्यामुळे एकूण काय होईल, 2 साइन सी गुणिले 2 कॉस ए करेक्ट गुणिले कॉस ऑफ बी, म्हणजेच एकूण काय झालं, हे 2 आणि हे 2 म्हणजे 4 झालं. नंतर काय होईल, कॉस ए कॉस बी इंटू साइन ऑफ सी. This is how you will get the answer. This is what is expected on the right hand side. So problems may be lengthy, but they are simple. What I want to insist is the problems are simple, and each time you have to take care to use those formulae. जर 3 अँगल्सची बेरीज पाय असेल तर आपण 12 वेगवेगळे फॉर्म्युले डेव्हलप केलेले आहेत. कुठे ते वापरायचे हे एकदा आपल्याला समजलं, लक्षात आलं की हे सर्व प्रॉब्लेम सोपे आहेत. So I hope you understood whatever is done in this particular problem and how it is solved, right? So we will proceed further. Okay, so now we will do some problems from your exercise. These solved problems you can go through. ते वाचा नीट, तुम्ही समजावून घ्या, ते सोपे असतात. तर इथे त्यांनी आणखी एक प्रॉब्लेम, किती प्रॉब्लेम सोडवून दिलेले आहेत बघा, 2 प्रॉब्लेम्स दिलेले आहेत, राईट. आणि देन आफ्टर दॅट आय थिंक दे हॅव स्टार्टेड विथ द, नो, देर आर मेनी प्रॉब्लेम्स गिवन. ओके, सो वन ऑफ दोज प्रॉब्लेम्स वी विल डिस्कस अँड देन वी विल गो फर्दर फॉर सॉल्विंग द एक्सरसाइज. ओके, सी नाव इट इज व्हॉट इज गिवन हिअर. हा जो तिसरा प्रॉब्लेम सोडवून दिलेला आहे त्याचा आपण जरा डिस्कशन करूया. काय म्हटलंय बघा त्यांनी, साइन स्क्वेअर्ड ए प्लस साइन स्क्वेअर्ड बी मायनस साइन स्क्वेअर्ड सी, and this is equal to 2 times sin A sin B into sin C. And always it is given that here where हे आपण लिहूया ॲडिशनली एक, where A plus B plus C हे पाय आहे, त्याचं ॲडिशन जे आहे ते पाय आहे. 3 अँगलची बेरीज 180 आहे, तर मला हे प्रूव्ह करायचं आहे. कुठल्याही 3 अँगलसाठी ही प्रूफ नाही आहे, असे 3 अँगल्स की ज्यांचं ॲडिशन पाय आहे. ओके, सो सोल्युशन. व्हॉट वी विल डू इज you start with left hand side. Okay, left hand side is equal to what, sin squared A plus sin squared B आणि मायनस sin squared C. आता आपल्याला जे डबल अँगल फॉर्म्युले आपण शिकलो त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की 1 minus cos 2 theta is equal to what, 1 minus cos 2 theta is equal to 2 sin squared theta. म्हणजे sin squared theta ची किंमत काय होणार, 1 minus cos 2 theta upon 2. तसं हे जे sin squared A आहेत, right, this you can write as 1 minus cos of 2A divided by 2. मग sin squared B म्हणजे काय होणार, 1 minus cos of 2B divided by 2 आणि मायनस होणार sin squared C. राईट, नाउ व्हॉट, यू कॅन क्लब दिस थिंग्स टुगेदर. सी, तुम्ही हा 1/2 जो आहे दोन्ही ठिकाणचा तो कॉमन घेता येईल आणि त्याच्यामुळे ब्रॅकेटमध्ये काय होईल, हा 1 आणि हा 1 म्हणजे ते 2 झाले, मायनस
हे कॉस 2a मायनस कॉस 2b मायनस कॉस 2a मायनस कॉस 2b आणि मायनस साइन स्क्वेअर्ड सी हे आहेच. बघा हे 1/2 इथला 1/2 हा कॉमन घेतला आपण, त्यामुळे इथे 1 मायनस कॉस 2a उरलं प्लस 1 मायनस कॉस 2b, त्यातला हा 1 आणि 1 म्हणजे 2 झाले आणि हे दोन्ही मायनस टर्म्स. ओके, सो नाव व्हॉट, दिस इज 1/2 इंटू ब्रॅकेट into bracket what, see now what is done by them. Okay, so 1/2 into bracket 2 minus these terms you can take together, cos of 2a plus cos of 2b. Okay, and minus sin squared c. मग ह्या 1/2 ने आत मल्टिप्लाय करा, सो 1/2 इंटू 2 म्हणजे 1 झालं मायनस 1/2 इंटू ब्रॅकेट दिस टर्म कॉस ऑफ 2a प्लस कॉस ऑफ 2b मायनस साइन स्क्वेअर c. ओके, आता इथे मला कॉस सी प्लस कॉस डीचा सूत्र वापरता येईल. ते पाठ पाहिजे आपलं. काय आहे बघा, ते वापरलं की काय होणार, 1 मायनस 1/2 कॉस ऑफ सी प्लस कॉस ऑफ डी. याचं काय फॉर्म्युला आहे बघा, इफ आय विल एनलार्ज द स्क्रीन. कॉस सी प्लस कॉस डीचा फॉर्म्युला काय आहे बघा, कॉस सी प्लस कॉस डी. व्हॉट इज दॅट फॉर्म्युला, इट इज 2 कॉस सी प्लस डी डिवायडेड बाय 2 कॉस ऑफ सी मायनस डी डिवायडेड बाय 2. म्हणजेच इथे काय होणार, इथे ब्रॅकेटमध्ये काय होणार, कॉस ऑफ 2a प्लस 2b अपॉन 2. बघा इथे का कॉस ऑफ 2a प्लस 2b डिवायडेड बाय 2 इंटू कॉस ऑफ 2a मायनस 2b डिवायडेड बाय 2. Right, this is about all this, and then you have this minus sin squared c. I think this bracket is not necessary, it was here but now it is not needed, right? So this bracket is not needed, कारण काय जर क्लोजिंग ब्रॅकेट असेल तर ओपनिंग पाहिजेच ना, हा साधा मॅथमॅटिक्स मधला रूल आहे. सो ओके, सो नाव इट इज 1 मायनस 1/2 आणि इथे काय होणार 2a प्लस 2b अपॉन 2. जर मी यातला 2 कॉमन काढला तर ते 2 आणि 2 कॅन्सल होतील, म्हणजे इथे काय उरलं कॉस ऑफ a प्लस b इंटू इथे काय उरणार a मायनस b कॉस ऑफ a मायनस b, राईट, मायनस साइन स्क्वेअर्ड c. सी नाव व्हॉट इज द नेक्स्ट स्टेप. इथे आता बघा हेच केलेलं आहे, राईट. आता काय केलं, 1 मायनस साइन स्क्वेअर्ड सी ही टर्म एकत्र घ्या आणि हे जे a प्लस बी आहेत बघा, नाव क्लबिंग टुगेदर टर्म्स इन अ प्रॉपर वे. आता इथे काय होणार, हा 1 आणि हे मायनस साइन स्क्वेअर सी हे जर मी एकत्र घेतले, 1 मायनस काय होणार साइन स्क्वेअर्ड सी, हा एकत्र झाला विषय. आता हे जे उरलंय मायनस 1/2, ओके, त्याच्यामध्ये सुद्धा मला ब्रॅकेटमध्ये काय लिहिता येईल बघा, हा जो a प्लस बी आहे आय कॅन राईट इट ॲज कॉस ऑफ पाय मायनस सी, बरोबर ना. पाय मायनस सी म्हणजेच a प्लस बी, कारण a प्लस बी प्लस सी पाय आहे. त्याचं रिझनिंग आपण इथे लिहू ॲज a प्लस बी प्लस सी इज पाय. यू कॅन राईट दिस a प्लस बी ॲज पाय मायनस सी. त्यामुळे इथे झालं हे इंटू कॉस ऑफ a मायनस बी, हे तसेच ठेवा, ठीक आहे. आता काय होईल, यू नो कॉस ऑफ पाय मायनस सी ची व्हॅल्यू काय होणार, कॉस ऑफ पाय मायनस सी, त्यामुळे कॉस सीच होणार ना ते. त्यामुळे इथे आता काय स्टेप तुमची होईल बघा, वी विल रिफर द बुक ऑल्सो. हे बघा कॉस ऑफ पाय मायनस सी, नाउ व्हॉट हॅपन्स टू दॅट, दिस इज 1 मायनस साइन स्क्वेअर सी. ही जी टर्म लिहिली आहे ती आपली कॉस स्क्वेअर सी आहे. हे तुमचे कॉस ऑफ पाय मायनस सी म्हणजेच कॉस सी, बरोबर ना.
आणि ते होणार कॉस ऑफ ए मायनस बी, ती टर्म तशीच राहणार आहे. म्हणजे आता जर आपण बघितलं तर काय काय होणार बघा, हे 1 मायनस साइन स्क्वेअर सी म्हणजेच कॉस स्क्वेअर सी, दॅट इज डन. ठीक आहे. नाव -1/2 हे जे कॉस ऑफ पाय मायनस सी आहेत दॅट यू कॅन राईट ॲज कॉस ऑफ सी इंटू कॉस ऑफ ए मायनस बी, असं मला लिहिता येणार. परंतु काय होणार पुढे बघा, कॉस स्क्वेअर्ड सी -1/2 ही जी टर्म आहे बघा, लेट अस रिफर व्हॉट इज डन बाय देम. कॉस सी बरोबर ना, हे कॉस स्क्वेअर्ड सी झाले मायनस हे आता बघा इथे कसं होणार, वी विल कम टू द स्क्रीन. सी हे जे कॉस सी आहेत दॅट यू कॅन राईट ॲज कॉस ऑफ पाय मायनस ए प्लस बी. ओके, अँड ब्रॅकेट कंप्लीट इंटू कॉस ऑफ ए मायनस बी. पण म्हणजेच काय झालं, हे कॉस स्क्वेअर्ड सी मायनस 1/2 इंटू ब्रॅकेट, आता कॉस ऑफ ए पाय मायनस ए प्लस बी म्हणजेच कॉस ऑफ ए प्लस बी, बरोबर ना. कॉस ऑफ पाय मायनस ए प्लस बी, पाय असल्यामुळे कॉसचं कॉसच राहणार. आणि इथे बघूया आपण फॉर्म्युला काय आहे, कॉस ऑफ पाय मायनस थिटा, याचा काय फॉर्म्युला असतो बघा, कॉस ऑफ पाय मायनस थिटा म्हणजेच कॉस थिटा. पाय मायनस थिटा सेकंड क्वाड्रंटमधला अँगल, सेकंड क्वाड्रंटमध्ये कॉस निगेटिव्ह असतं त्यामुळे इथे मायनस साईन येणार. म्हणजेच इथे काय होणार, ही मायनस साईन आहेच, इथे काय होणार मायनस कॉस ऑफ ए प्लस बी, आणि इथे पुढे मायनस कॉस ऑफ ए मायनस बी असं येणार. म्हणजेच काय झालं, कॉस स्क्वेअर्ड सी मायनस, आता हे मायनस आणि हे सर्व ठिकाणी इथे मायनसच आहे त्यामुळे इथे प्लस होईल, 1/2 इंटू ब्रॅकेट कॉस ऑफ ए प्लस बी प्लस कॉस ऑफ ए मायनस बी प्लस कॉस ऑफ ए मायनस बी. सी नाव दिस इज दॅट स्टेप. ओके, आता काय होईल बघा पुढे, हे कॉस स्क्वेअर्ड सी होते. ओके, नाव what is done is cos squared c मायनस, आता हे कॉस ऑफ पाय मायनस सी म्हणजेच कॉस सी झालं, त्याचं आपण पाय मायनस ए प्लस बी असं लिहिलं अँड वी गॉट दिस पर्टिक्युलर स्टेप. ठीक आहे, आपण बघूया काय होतंय. नाव वॉट हियर 1 मायनस साइन स्क्वेअर्ड सीच आहे ना ते, सो इट इज कॉस स्क्वेअर्ड सी. आपण बरोबर लिहिलंय ना पुढे -1/2, ते बरोबर आहे -1/2. cos of a plus b we wrote as cos of pi minus c, so it became cos c. आणि मग काय होतं, cos of pi minus c, cos of pi minus theta is minus cos theta. So somewhere we are making error. Let us check what is done in the book. Cos of pi minus c and that minus sign. Okay, so they have made it plus there only, cos c into cos of a minus b. Okay, so that is right. Same step we have written here, yes or no? Cos squared c. Okay, we will check. Cos squared c. Now this is minus and here it should be minus sign, sorry. So cos of pi minus c ही जी स्टेप आहे ना, cos of pi minus c, त्याच्याऐवजी मला इथे मायनस कॉस सी लिहिलं पाहिजे. ते मायनस आणि हे मायनस मिळून ते इथे आता प्लस साईन होईल. आणि आता हे जे कॉस सी आहे ते सी म्हणजे पाय मायनस ए प्लस बी. नाव इट इज राईट, ओनली थिंग इज हिअर इट विल बी मायनस साईन, हे इथे प्लस आहे. ओके, हे प्लस आहे आणि हे कॉस ऑफ पाय मायनस ए प्लस बी म्हणजेच मायनस कॉस ऑफ ए प्लस बी, म्हणजे पुन्हा तुमची मायनस साईन त्याच्यातून कॉमन येणार. इज इट राईट? लेट अस चेक what they have done, because otherwise there will be no problem. Whenever you have to do such problems we have to be very careful about the signs. We have to be very careful about the signs. बघा म्हणजे तर आता हा इथे आता काय होईल बघा, whenever we go for this particular step, is it right all the things? 1 minus sin square c बरोबर लिहिलंय आपण. Now check the formula. मायनस आपण कॉमन काढणार,
म्हणजे इथे मायनस साईन खरं म्हणजे माझ्या दृष्टीने यायला पाहिजे. लेट अस चेक. ओके, सो आय विल इरेज दिस पार्ट नाव. दिस इज नॉट needed, no more needed. So now once you erase all this part, this place can be used for further calculations. So if everything is right, we will come to the final answer. So now what? This is cos squared c, then what? Plus, now here this is minus sign, right? So minus we are taking common, so here it should be minus. Okay, so now it is cos squared c minus 1 upon 2 into bracket. Now what can be done? This here you can use the formula. Which formula you can use? We can use the formula cos c plus cos d. So when you use it, what you get is 2 times cos of a, because c plus d upon 2 is 2a upon 2 is 2 आणि c minus d म्हणजे cos b मिळणार तुम्हाला. Okay, so now this 2 gets cancelled, so you get cos squared c minus cos a cos b. Cos squared c is equal to minus cos a cos b. This is what you get. And now how can you do this? 2 sin a sin b sin c you want on the right hand side. 2 sin a sin b sin c. Let us see what is done in the book. Okay, so this is okay, 2 cos c sin a sin b. I am not agreeing with this results that they are proving. Okay, so we will leave this here only. We will see to this problem in the next lecture, right? We will stop here. Thank you, but we will continue with the same problem in the next lecture. Thank you.